नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभय पवार तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्याच्या सेशनमध्ये. चॅप्टर चालू आहे आपला ह्युमन न्यूट्रिशन. मागच्या सेशनमध्ये आपण समजून घेतले स्मॉल इंटेस्टाईनचा पार्ट. त्यानंतर जो पुढचा आपला एलिमेंटरी कॅनलचा पार्ट आहे तो लार्ज इंटेस्टाईन, तो आपण बघूया आजच्या सेशनला. सुरुवात करूया आपण आजच्या सेशनला. आता स्क्रीनवर तुम्हाला दिसते बघा लार्ज इंटेस्टाईनचा हायलाईट केलेला पार्ट. म्हणजे ॲक्च्युली लार्ज इंटेस्टाईन आपल्याला माहिती आहे आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये, पण त्याचे लोकेशन त्यानंतर त्याचे कुठले कुठले पार्ट्स आहेत ते आपण जरासं समजून घेऊया. त्यामध्ये आता बघा फर्स्ट पॉईंट काय सांगितलं आहे, लार्ज इंटेस्टाईन त्यामध्ये इलियम सांगितला आहे, शब्द वापरला बघा. इलियम ओपन्स इनटू द लार्ज इंटेस्टाईन. आता आपल्याला माहिती आहे बघा स्मॉल इंटेस्टाईनचे 3 पार्ट आहेत. पहिला जो यू शेप ट्यूब असते त्याला म्हणतो आपण ड्युओडेनम. त्यानंतर जरासा कॉईल पार्ट असतो त्याला म्हणतो आपण जेजुनम. त्यानंतर जो सगळ्यात लास्ट आणि हायली कॉईल पार्ट असतो त्याला म्हणतो आपण इलियम. प्रत्येक ह्याची आपण लेंथ समजून घेतली. ओव्हरऑल जी काही स्मॉल इंटेस्टाईनची लेंथ होती ते 6 to 8 मीटर होती. आणि आता जे बघतो आपण लार्ज इंटेस्टाईन त्याची लेंथ बघा किती आहे, 1.5 मीटर. जर कम्पेअर केलं आपण तर लेंथ कुणाची जास्त आहे तर स्मॉल इंटेस्टाईनची. पण स्मॉल इंटेस्टाईन का म्हणतोय आपण, कारण तिथं आपण काय कन्सिडर करतोय तर डायमीटर हा पॉईंट कन्सिडर करतोय. आता डायमीटर जास्त कुणाचा असणार आहे, लार्ज इंटेस्टाईनचा. लेंथ वाईज बघा रेसिप्रोकल आहे. आपल्याला व्यवस्थित समजलं पाहिजे कारण लेंथवर 100% तुम्हाला क्वेश्चन पडू शकतोय, CET असू दे किंवा नीट असू दे. त्यानंतर बघा इट इज वायडर इन डायमीटर अँड शॉर्टर दॅन स्मॉल इंटेस्टाईन. लेंथ वाईज शॉर्ट सांगितलंय आणि डायमीटर वाईज वायडर सांगितलंय. इट कन्सिस्ट ऑफ सिकम, कोलॉन अँड रेक्टम. जसं स्मॉल इंटेस्टाईनमध्ये 3 पार्ट होते, ड्युओडेनम, जेजुनम आणि इलियम. आपण डीजे लक्षात ठेवले बघा. त्यानंतर तसंच लार्ज इंटेस्टाईनचे कुठले कुठले पार्ट आहेत बघा, सिकम, कोलॉन आणि रेक्टम. त्यामध्ये बघा आता आपल्याला दिसते बघा स्क्रीनवर कुठले कुठले पार्ट व्यवस्थित हायलाईट केलेत. पहिला जो पार्ट आहे तो सिकम आहे. त्यानंतर बघा दिसतोय आपल्याला कोलॉन, म्हणजे असेंडिंग काय असतं, डिसेंडिंग काय असतं, ट्रान्सवर्स काय असतं किंवा सिग्मॉइड कोलॉन काय असतं ते सुद्धा आपण इन डिटेल बघूया. पहिला हा पार्ट काय झाला, सिकम. त्यानंतर हा जो सगळा पार्ट आहे त्याला काय म्हटलं आपण, कोलॉन किंवा काही कोलॉन असं प्रोनाऊन्सिएशन करतात. आणि सगळ्यात शेवटचा काय बघा, रेक्टम. आणि एनस हा लार्ज इंटेस्टाईन नंतरचा पार्ट असणार आहे, त्याच्या थ्रू काय करणार आहे आपण, डिफिकेशन करणार आहे. इथं 3 पार्ट समजून घ्यायचे, सिकम, कोलॉन अँड रेक्टम. त्यामध्ये बघा आता काय काय सांगितले. जो कोलॉनचा पार्ट आहे असेंडिंग, म्हणजे जो वर चाललाय त्याला काय म्हटलं आपण, असेंडिंग. जो आडवा आहे त्याला काय म्हटलं आपण, ट्रान्सवर्स. आणि जो खाली चाललाय त्याला काय म्हटलं आपण, डिसेंडिंग. आता इथं हा एस शेप असतो त्याला म्हणतो आपण सिग्मॉइड. काही काही पुस्तकात सिग्मॉइड मेन्शन करत नाहीत, फक्त 3 पार्ट मेन्शन करत असतात. वर गेलेला असेंडिंग, जो आडवा पट्टा आहे त्याला म्हटलं ट्रान्सवर्स, आणि जो खाली चाललाय त्याला म्हटलं डिसेंडिंग. आणि त्यानंतर सिग्मॉइड जो एस शेप असतो, बऱ्याच पुस्तकामध्ये मेन्शन करत नाहीत पण माहीत असलं पाहिजे आपल्याला. त्यानंतर बघा एक जरा कॉमन एक तिथे शब्द गेला आपल्याला, अपेंडिक्स. ते जरासं आपण समजून घ्या. सिकममध्ये काय काय सांगितले बघा. सिकम इज अ स्मॉल ब्लाइंड सॅक प्रेझेंट ॲट द जंक्शन ऑफ द इलियम अँड कोलॉन. इलियम कुठला पार्ट आहे, स्मॉल इंटेस्टाईनचा. आणि कोलॉन कुठला पार्ट आहे, लार्ज इंटेस्टाईनचा. त्याच्या जंक्शनमध्ये काय प्रेझेंट आहे तर सिकम. MCQचा क्वेश्चन व्यवस्थित लक्षात ठेवा. लोकेशन काय त्याचं. लेंथ किती सांगितलं बघा, 6 सेंटीमीटर लेंथ आहे कशाची, सिकमची. इट होस्ट सम सिम्बायोटिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आता इथं काही काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत आणि सिम्बायोटिक शब्द वापरला आहे बघा. आणि सिम्बायोटिक कुठे गेला आपल्याला शब्द, लायकेनमध्ये गेला. सिम्बायोटिक असोसिएशन अँड इलॉंगेटेड वर्म लाईक वर्मीफॉर्म अपेंडिक्स. आता बऱ्याच वेळेला शब्द पडत असतो बघा वर्मीफॉर्म. त्याचं मिनिंग असते वर्म लाईक. त्याचं मिनिंग काय बघा, एखाद्या अळीसारखं दिसत असतं म्हणून त्याला म्हणतो आपण वर्मीफॉर्म. आणि अपेंडिक्स बऱ्याच वेळेला जात असते बघा, आपल्याला अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं म्हणजे नक्की तिथं काय करत असतात, त्या अपेंडिक्समध्ये जर इन्फेक्शन झालं तर तो पार्ट कट करत असतात. तसं बघायला गेलं तो आपल्या बॉडीमधला व्हेस्टिजियल ऑर्गन आहे. आणि व्हेस्टिजियल म्हणजेच काय, फंक्शनल लेस. आपल्या बॉडीमध्ये असे काही काही ऑर्गन्स आहेत त्याचं काहीच आपल्याला काम नाही आहे, म्हणजे कुठल्याही आपल्या मेटाबॉलिझममध्ये ते हेल्प करत नाही, पण ते आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे. त्याचं फंक्शन अजूनसुद्धा व्यवस्थित आपल्याला माहीत नाही, पण तरीसुद्धा ते आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे. अशा ऑर्गनला काय म्हणतो आपण, व्हेस्टिजियल ऑर्गन. त्यामध्ये बघा आता वर्मीफॉर्म अपेंडिक्स अरायझेस फ्रॉम द सिकम. आता इथे दिसतंय बघा, हा जो पार्ट आहे तो सिकमचा पार्ट आहे. 6 सेंटीमीटर त्याची लेंथ आहे. इलियम नंतर दिसतोय आपल्याला. आणि इथं काय दिसतंय आपल्याला, एखाद्या अळीसारखं काय तर दिसतंय, वर्मीफॉर्म म्हणून आपण त्याला शब्द वापरतोय, अपेंडिक्स. आणि हे अपेंडिक्समध्ये जर काय तर इन्फेक्शन झालं तर तो हा जो पार्ट आहे तो काय करत असतात तर कट करत असतात, मोस्टली इन्फेक्शन झाल्यावर. त्यानंतर बघा अपेंडिक्स इज द व्हेस्टिजियल ऑर्गन. सगळ्यात महत्त्वाचा MCQचा क्वेश्चन आहे बघा, काय सांगितलं आहे, व्हेस्टिजियल ऑर्गन. जर व्हेस्टिजियल शब्दाचं मिनिंग समजत नसेल तर फक्त लक्षात ठेवायचं काय, फंक्शनल लेस. असं काही काही ऑर्गन्स आहेत त्याचं आपल्या बॉडीमध्ये काहीच काम नाही आहे, काहीच काम करत नाही, त्याला म्हणायचं व्हेस्टिजियल ऑर्गन. प्रत्येक ऑर्गनला, प्रत्येक सेलला काही ना काहीतरी एक आपण फंक्शन काय दिलं आहे आपल्या बॉडीमध्ये. पण असे काही काही ऑर्गन्स आहेत जे आपल्या बॉडीमध्ये काहीच कामाचे नाहीत, त्याला म्हणायचं व्हेस्टिजियल ऑर्गन. आणि त्याचं एक नाव काय लक्षात ठेवणार आता आपण, अपेंडिक्स किंवा वर्मीफॉर्म अपेंडिक्स.
हे झालं ह्युमन्समध्ये. म्हणजे आपल्यामध्ये बॉडीमध्ये कामाचं नाही असं नाही की सगळ्यांच्याच ॲनिमलमध्ये कामाचं नाही. काही काही जे ॲनिमल्स आहेत जे हर्बिव्होरस ॲनिमल्स आहेत, म्हणजे जे ॲनिमल चारा खात असतात, साधं सोपं लक्षात ठेवा, ते काय झाले हर्बिव्होरस झाले. दुसरे असतात कार्निव्होरस, जे भक्ष्य खात असतात त्याला काय म्हणतो आपण, किंवा मांस खात असतात त्याला म्हणतो आपण कार्निव्होरस. आपण कोण आहे तर ओमनिव्होरस आहे. आणि हे कुणामध्ये फंक्शनल ते जरासं आपण समजून घेतो बघा. ॲनिमल्स फॉर द डायजेशन ऑफ सेल्युलोज, सगळ्यात महत्त्वाचा MCQचा क्वेश्चन. सिकमचं किंवा हे जे आपण सिकममधला जो अपेंडिक्स पार्ट आहे, जो वेस्टिजियल ऑर्गन आहे आपल्यासाठी, पण जे काही ग्रेझिंग ॲनिमल्स आहेत किंवा हर्बिव्होरस ॲनिमल्स आहेत त्यांच्यामध्ये ते हेल्प करत असतात सेल्युलोज डायजेस्ट करण्यासाठी. आता सेल्युलोज काय असतं आपल्याला माहिती आहे. जी एखादी प्लांट जर सेल असेल तर त्याच्या बाजूला जे सेल वॉल आहे ते कशापासून तयार झाले, सेल्युलोजपासून. एक प्रकारची शुगरच आहे, फक्त ते डायजेशनसाठी काय करत असतं, ते हेल्प करत असतं. तिथं काही काही असे मायक्रो ऑर्गॅनिम्स असतात जे सेल्युलोज डायजेस्ट करायला त्या ग्रेझिंग ॲनिमल्सला, हर्बिव्होरसला काय करत असतात, मदत करत असतात. आपल्या बॉडीमध्ये सेल्युलोजचं कुठल्याही प्रकारचं डायजेशन होत नाही. आपण सेल्युलोज डायजेशन त्याचं डायजेस्ट करूच शकत नाही, कारण तसे एन्झाईम्स आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट नाही आहेत. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट, कोलॉन. त्यामध्ये काय सांगितले, सिकम ओपन्स इंटू द कोलॉन. कोलॉनमध्ये काय काय सांगितले बघा, इट इज ट्यूब लाईक ऑर्गन कन्सिस्ट ऑफ 3 पार्ट्स. आता मी तुम्हाला 4 सांगितल्यात, पण आपल्या पुस्तकात सांगितल्यात 3. जो वर चाललाय त्याला म्हटलं असेंडिंग, आडवा आहे त्याला म्हटलं ट्रान्सवर्स, आणि खाली चाललाय त्याला काय म्हणायचं डिसेंडिंग, आणि जो खाली एस शेप असतो त्याला म्हणायचं काय सिग्मॉइड. सिग्मॉइड पण लक्षात ठेवा, 4 पॉईंट आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवायचे. द कोलॉन इज इंटरनली लाईन बाय द म्युकोसल सेल. बऱ्याच वेळेला आता गेले बघा, म्युकोसल सेल काय सिक्रेट करणार आहेत, म्युकस सिक्रेट करणार आहेत. इथं दिसतंय बघा आपल्याला, सिकमचा पार्ट झाला, अपेंडिक्सचा झाला, आणि जे कोलॉन आहेत त्यामध्ये रिजन सांगितलेत. असेंडिंग वर चाललाय तो, आडवा आहे त्याला म्हटलं ट्रान्सवर्स, खाली चाललाय त्याला काय म्हटलं डिसेंडिंग, आणि एस शेप असतो त्याला काय म्हणतो आपण सिग्मॉइड. त्यानंतर जो पुढचा पार्ट असणार तो काय असणार आहे आपला रेक्टम. आता रेक्टममध्ये काय काय सांगितले बघा, इट इज अ पोस्टेरियर रिजन ऑफ द लार्ज इंटेस्टाईन, टेम्परली स्टोअर्स द अनडायजेस्टेड वेस्ट. आता जे काही डायजेशन झालंय, पचन झाले, त्यामध्ये अनडायजेस्टेड पार्ट सुद्धा असणार, जो आपल्याला पचला नाही त्याला म्हटलं आपण अनडायजेस्टेड वेस्ट. मटेरियल इज कॉल्ड एज अ फिसेस. फिसेस किंवा फिकल मॅटर शब्द असतो, म्हणजे जे काही आपलं डिफिकेशन आपण करत असतो, अनडायजेस्टेड पार्ट असतो त्यालाच काय म्हणतो आपण फिकल मॅटर किंवा फिसेस. इट इज इजेस्टेड. इजेस्टेड म्हणजे बॉडीच्या बाहेर टाकणं. सिक्वेन्समध्ये आपण काय काय बघितलेलं बघा, इंजेक्शन म्हणजे फूड आत घेणं, डायजेशन म्हणजे ते पचवणं, त्यानंतर जे असतं त्याला म्हणतो ॲब्झॉर्प्शन म्हणजे ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब करणं, आणि त्यानंतर असतं त्याला असिम्युलेशन. असिम्युलेशन म्हणजेच जे काही ॲब्झॉर्ब केलं ब्लडमध्ये त्याचा यूज करणं एनर्जीसाठी, आणि त्यानंतर असतं इजेशन म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जो अनडायजेस्टेड पार्ट आहे, अनडायजेस्टेड जे काही वेस्ट आहे ते आपण एक्सक्रीट करत असतो, बॉडीच्या बाहेर टाकत असतो, त्याला म्हणायचं इजेशन थ्रू ॲनस. आता बघा लास्ट जो पार्ट आहे तो काय असणार आहे, ॲनस असणार आहे. इथं हा सगळा काय झालं बघा, इथं थोड्या प्रमाणात या कॉलनमध्ये काय होत असतं, वॉटरचं आणि मिनरलचं ॲब्झॉर्प्शन होत असतं. एवढाच फक्त पॉईंट लक्षात ठेवा. कोलॉनमध्ये काय होतं, वॉटर आणि मिनरलचं काय होतं, ॲब्झॉर्प्शन होते. आणि त्यानंतर जो काही फिकल मॅटर आहे तो हा टेम्पररी इथं काय केला जातो, तर स्टोअर केला जातो आपल्या रेक्टममध्ये. कुठं स्टोअर केला आहे बघा, रेक्टममध्ये. आणि त्यानंतर इथं काही काही स्पिंक्टर्स असतात. त्यानंतर त्यामध्ये जर थोडं डायलेशन झालं, जास्त प्रमाणात जर फिकल मॅटर तिथं काय केलं, स्टोअर केलं, तिथं डायलेशन व्हायला लागतं. आणि डायलेशन झाल्यावर सिग्नल आपल्या काय जातात, तर आपल्या ब्रेनमध्ये जातात की आता कार्यक्रमाला जायची वेळ आल्या म्हणून. आणि त्यानंतर आपण जात असतो टॉयलेटमध्ये, ॲनसच्या थ्रू, ॲनल ओपनिंगच्या थ्रू काय करत असतो आपण, डिफिकेशन करत असतो, म्हणजेच काय फिकल मॅटर आपल्या बॉडीच्या बाहेर टाकत असतो. त्या प्रोसेसला म्हणायचं काय, इजेशन. साधं सोपं मिनिंग आहे बघा. रेक्टममध्ये टेम्पररी स्टोअर करत असतो आपण फिकल मॅटर, कोलॉनमध्ये होते वॉटर आणि मिनरलचं ॲब्झॉर्प्शन. एवढंच फक्त लक्षात ठेवा. आणि वेस्टिजियल ऑर्गन आपल्या बॉडीमध्ये काय प्रेझेंट आहे, वर्मीफॉर्म अपेंडिक्स. पण ग्रेझिंग ॲनिमलमध्ये ते कशासाठी हेल्प करते, सेल्युलोज डायजेस्ट करायला. आणि त्यानंतर आपला लास्ट पार्ट बघूया आपण, ॲनस. ॲनस इज द टर्मिनल ओपनिंग ऑफ द एलिमेंटरी कॅनल. सगळ्यात शेवटचं ओपनिंग काय आपलं एलिमेंटरी कॅनलचं, तर ॲनस आहे. इट इज गार्डेड बाय द स्पिंक्टर अँड इट एक्सपेल्स द फिकल मॅटर बाय द प्रोसेस कॉल्ड एज इजेशन ऑर डिफिकेशन. आणि आज जे काही पॉईंट सांगितलं ते आणखीन तर चांगले रिवाइज करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये लवकरच.